कुसुम या मालिकेच्या नवीन प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत. अनुज त्या माणसाला विचारत असतो, माझ्या चेक त्याच्यावर माझी साईन होती आणि ती साईन कोणी केली होती हेही मला अजून माहीत नाही, पण नक्कीच एवढं नक्की माहिती आहे की ती साईन माझी नव्हती, कारण की चुकी तिच्यामध्ये होती. जशी मी साईन करतो तशी तर होतीच, पण ते लँग्वेज थोडी वेगळी होती. त्याचप्रकारे कोणीतरी हा घोटाळा केलेला आहे. असं कोणी केलं असेल तर तो माणूस त्याच्यासमोर असलेला खूपच घाबरतो. त्याला विचार येत असतात की आपलं सत्य पकडेल का आता हा. तिकडे कुसुम बघत असते. तेवढ्यामध्ये इकडे बँकेतला माणूस ज्याने तो चेक अदलबदल केलेला असतो तो म्हणत असतो, माझी यामध्ये काही चूक नाही आहे. तेवढ्यामध्ये तिथून अनुज त्या माणसाला घेऊन येतो आणि बोलतो, आयुष्योर मिस्टर कोल्हे, तुम्ही बरोबर म्हणतायत की तुमची काही चूक नाही. तर मित्रांनो, आता मिस्टर कोल्हेंचं सत्य आता अनुजसमोर आलेलं आहे. त्यामुळे आता पुढे नक्की काय होणार ते आमच्या कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.